आणि तुम्ही जर का ऑनलाईन तिकीट म्हणजे रेल्वेचं तिकीट बुक करत असाल आयआरसीटीसीच्या माध्यमातून, तर पुढची बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर का आता तुमचं आधार कार्ड हे आयआरसीटीसीशी जोडलं तर तुम्हाला महिन्याभरात 12 तिकीटं बुक करता येतील. आधार कार्ड लिंक न करणाऱ्या प्रवाशांना प्रत्येक महिन्याला 6 वेळेला ऑनलाईन तिकीटं बुक करता येतात. मात्र जास्तीत जास्त प्रवाशांनी आधार कार्ड लिंक करावं यासाठी रेल्वे प्रशासनाने हे महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक महिन्याला 6 पेक्षा जास्त वेळेला ऑनलाईन तिकीट बुक करायचं असेल तर लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड त्याचा नंबर तुमच्या आयआरसीटीसी अकाउंट सोबत लिंक करा.